चला, तर मग आजच्या या सविस्तर चर्चेला सुरुवात करूया. आज आपण एका अशा विषयाचा वेध घेणार आहोत जो जगातल्या प्रत्येकाच्याच जिव्हाळ्याचा आहे. पैसा आणि संपत्ती. अगदी बरोबर, पैसा. समाजात असं अनेकदा पाहायला मिळतं की काही लोक प्रचंड संपत्ती निर्माण करतात आणि काही लोक मात्र आयुष्यभर केवळ आर्थिक ओढाताण करत राहतात. खरंय, हे चित्र खूपच सामान्य आहे. मग साहजिकच एक प्रश्न निर्माण होतो की जे लोक आर्थिकदृष्ट्या इतके यशस्वी ठरतात ते मुळातच खूप जास्त हुशार असतात का, की त्यांच्याकडे असं एखादं गुपित असतं जे सामान्य माणसाला माहीत नसतं? हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा असा समज असतो की मोठी संपत्ती निर्माण करण्यासाठी पैशांचं प्रचंड मोठं गणित यायला हवं किंवा फायनान्सचं सखोल ज्ञान असायला हवं. म्हणजे मोठ्या डिग्रीज वगैरे. अगदी तेच, पण वास्तवात तसं नसतं. आपण आज मॉर्गन हाउसल यांच्या द सायकॉलॉजी ऑफ मनी या अत्यंत प्रसिद्ध पुस्तकातील नोट्स आणि संदर्भांवरून ही चर्चा करत आहोत, आणि त्यातून एक वेगळंच सत्य समोर येतं. अच्छा, कोणतं सत्य? संपत्ती निर्माण करणं हे माणूस किती हुशार आहे यावर अवलंबून नसून माणूस पैशांसोबत कसा वागतो यावर जास्त अवलंबून असतं. हे पूर्णपणे मानवी वर्तनाचं आणि पैशांच्या मानसशास्त्राचं शास्त्र आहे. आणि याच मानसशास्त्रातली सर्वात शक्तिशाली पण तरीही अनेकदा दुर्लक्षित राहिलेली एक संकल्पना आज आपण उलगडणार आहोत. हो, ती संकल्पना म्हणजे कंपाऊंडिंग. एक्झॅक्टली, कंपाऊंडिंग, किंवा ज्याला चक्रवाढ वाढीची जादू असं म्हटलं जातं. या पुस्तकात हाउसल यांनी त्याला कॉन्फाउंडिंग कंपाऊंडिंग म्हणजेच अचंबित करणारी चक्रवाढ असं नाव दिलंय. कारण ती खरोखरच अचंबित करणारी आहे. पण सुरुवातीला ना कोणत्याही कठीण शब्दांशिवाय आपण हे समजून घेऊया की यात एवढी मोठी जादू काय. कारण कंपाऊंडिंग म्हणजे केवळ गुंतवलेल्या पैशावर मिळणारा परतावा नाहीये. नाही, तो परत्यावर पुन्हा मिळणारा परतावा आहे. बरोबर. म्हणजे समजा 1,00,000 रुपयांची गुंतवणूक केली आणि त्यावर 10% परतावा मिळाला, तर पहिल्या वर्षी रक्कम होते 1,10,000 रुपये. म्हणजे फक्त 10,000 वाढता. गणिताच्या भाषेत सांगायचं तर हे अगदीच क्षुल्लक वाटतं. मग याला जादू का म्हणायचं? आणि इथेच सगळ्यात मोठी गफलत होते, कारण पहिल्या वर्षी जे 10,000 रुपये वाढतात त्याकडे बघून ही प्रक्रिया खूप संथ वाटते. पण दुसऱ्या वर्षी जेव्हा पुन्हा 10% परतावा मिळतो तेव्हा तो मूळच्या 1,00,000वर मिळत नाही, तो 1,10,000 मिळतो. अगदी बरोबर. म्हणजे दुसऱ्या वर्षीची वाढ ही 11,000 रुपयांची असते. मग त्यानंतरच्या वर्षी ती 1,21,000वर मोजली जाते. म्हणजे बेस वाढत जातो. हो. इथे सर्वात रंजक गोष्ट अशी आहे की सुरुवातीला हा फरक अगदी शेकड्यांमध्ये किंवा हजारांमध्ये वाटतो, पण खऱ्या अर्थाने या प्रक्रियेचं वेगळेपण मानवी मेंदूच्या आकलनापलीकडचं आहे. आकलनापलीकडचं म्हणजे नक्की कसं? म्हणजे असं की आपला मानवी मेंदू हा एका सरळ रेषेत म्हणजेच लिनियर पद्धतीने विचार करण्यासाठी उत्क्रांत झालेला आहे. अच्छा, म्हणजे मुळात आपली विचार करण्याची पद्धतच या प्रक्रियेच्या आड येते. हो ना. समजा एखाद्या सरळ रेषेत 8 पावलं टाकली तर 8व्या पावलावर अंतर किती असेल याचा अंदाज मेंदू लगेच लावतो. 8 पावलं साधं गणित आहे. पण जर हीच 8 पावलं एक्सपोनेन्शियल किंवा घातांक वाढीने टाकली, म्हणजे पहिल्यांदा 1 पाऊल, मग 2, मग 4, मग 8, 16, 32, 64 आणि 128. बापरे, हे एकदमच वाढलं. हो, हे अंतर अचानक इतकं वाढतं की मेंदू गोंधळून जातो. कंपाऊंडिंग नेमकं याच घातांक वाढीच्या तत्वावर काम करतं. म्हणूनच सुरुवातीची काही वर्ष यात कोणतीही मोठी वाढ दिसत नाही, पण नंतर अचानक आकडे कोटींच्या घरात पोहोचतात. मेंदूला हे एकदम प्रोसेस करता येत नाही. आणि म्हणूनच पुस्तकात या प्रक्रियेला समजावून सांगण्यासाठी हिमयुगाचं म्हणजेच आईस एजचे एक अतिशय रंजक उदाहरण दिलंय. हिमयुगाचं उदाहरण? पैशांच्या वाढीचा आणि संपूर्ण पृथ्वीवर बर्फ साचून राहण्याच्या प्रक्रियेचा काय संबंध असू शकतो? हे रूपक थोडं वेगळंच वाटतंय. संबंध खूपच जवळचा आहे. अनेक शास्त्रज्ञांना पूर्वी असं वाटायचं की हिमयुग हे अचानक आलेल्या प्रचंड थंडीमुळे आलं असावं. साहजिकच आहे, कुणालाही तसंच वाटेल. पण वास्तवात तसं घडलं नव्हतं. हाउसल सांगतात की पृथ्वीच्या अक्षातील एका अत्यंत सूक्ष्म बदलामुळे उन्हाळा थोडासा थंड राहिला. उन्हाळा पुरेसा गरम नसल्यामुळे हिवाळ्यात पडलेला सगळा बर्फ वितळू शकला नाही. अच्छा, म्हणजे थोडा बर्फ तसाच राहिला. बरोबर. त्यामुळे पुढचा हिवाळा येईपर्यंत जमिनीवर बर्फाचा एक पातळ थर शिल्लक राहिला, आणि या बर्फामुळे सूर्याची किरणे जास्त परावर्तित होऊ लागली, ज्यामुळे तापमान आणखी थोडं कमी झालं. बापरे, म्हणजे एका छोट्याशा बदलाने दुसऱ्या बदलाला जन्म दिला. अगदी तंतोतंत. दुसऱ्या हिवाळ्यात जास्त बर्फ साचला, जो पुढच्या उन्हाळ्यात आणखी कमी वितळला.
हीच प्रक्रिया हजारो वर्ष चालत राहिली आणि एका छोट्याशा न वितळलेल्या बर्फाच्या थराने संपूर्ण खंडांना हजारो फूट जाडीच्या बर्फाखाली गाडून टाकलं. हेच कंपाऊंडिंग आहे. हो, एक छोटासा बदल जो स्वतःवरच वाढत जातो तो कालांतराने संपूर्ण जग बदलू शकतो. पैशांच्या बाबतीतही हाच नियम लागू होतो. हे उदाहरण खरोखरच डोळे उघडणार आहे. हिमकण साचण्यासारखी ही प्रक्रिया आहे तर. अगदी तशीच. छोटासा परतावा जेव्हा त्या परताव्यावर पुन्हा परतावा देतो तेव्हा तो पैशांचा एक प्रचंड मोठा डोंगर उभा करतो. पण मग वास्तवात लोक गुंतवणुकीच्या बाबतीत नेमका कोणता विचार करतात? साधारणपणे असा कल दिसतो की लोक सहसा चुकीचे प्रश्न विचारतात. जसे की कुठे गुंतवणूक करू? हो, किंवा सर्वात जास्त परतावा देणारा स्टॉक कोणता? या प्रश्नांवरच लोकांचा सगळा फोकस असतो. पण जर हे हिमयुगाचं उदाहरण पाहिलं तर इथे परताव्यापेक्षा वेळ जास्त महत्वाची वाटतेय. आणि तिथेच सामान्य गुंतवणूकदार चुकतो. कोणता स्टॉक चांगला आहे किंवा किती टक्के परतावा मिळेल हे प्रश्न चुकीचे नाहीत, पण ते सर्वात महत्वाचे नक्कीच नाहीत. मग खरा प्रश्न कोणता असायला हवा? खरा आणि सर्वात महत्वाचा प्रश्न हा असायला हवा की गुंतवणूक किती काळ टिकवून ठेवता येईल. कारण वेळेच्या अभावी कोणताही मोठा परतावा संपत्ती निर्माण करू शकत नाही. हे समजायला थोडं कठीण जातं सुरुवातीला. यासाठी पुस्तकात वॉरेन बफेट यांचे एक उत्कृष्ट उदाहरण दिले जे ऐकून कुणालाही धक्का बसेल. वॉरेन बफेट हे नाव तर गुंतवणुकीच्या जगात देवासारखं मानलं जातं. त्यांची संपत्ती आणि त्यांचं कौशल्य यावर हजारो पुस्तके लिहिली गेली आहेत. तर त्यांच्या उदाहरणात अशी कोणती खास गोष्ट दडलेली आहे? वॉरेन बफेट हे एक अत्यंत हुशार गुंतवणूकदार आहेत यात शंकाच नाही. पण त्यांची खरी ताकद त्यांची बुद्धिमत्ता नसून त्यांचा वेळ आहे. वेळ? हो. मॉर्गन हाउझल यांनी एक अतिशय अचंबित करणारी आकडेवारी मांडली आहे. जेव्हा हे पुस्तक लिहिलं गेलं तेव्हा वॉरेन बफेट यांची एकूण संपत्ती सुमारे 84.5 अब्ज डॉलर्स इतकी होती. प्रचंड मोठी रक्कम आहे. पण यापैकी किती संपत्ती त्यांच्या वयाच्या 65व्या वाढदिवसानंतर निर्माण झाली असावी याचा काही अंदाज लावता येईल का? 60-70% संपत्ती नंतर निर्माण झाली असेल असा एक सामान्य अंदाज आपण लावू शकतो. वास्तवात त्यांच्या एकूण 84.5 अब्ज डॉलर्सपैकी तब्बल 81.5 अब्ज डॉलरची संपत्ती ही त्यांच्या 65व्या वाढदिवसानंतर निर्माण झाली आहे. काय सांगताय? म्हणजे बहुतांश संपत्ती उतारवयात आली? हो, कारण त्यांनी वयाच्या अवघ्या 10व्या वर्षापासून गुंतवणूक करायला सुरुवात केली होती. आता समजा वॉरेन बफेट हे एक सामान्य व्यक्ती असते. त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी गुंतवणूक सुरू केली असती आणि वयाच्या 60व्या वर्षी त्यांनी गुंतवणूक थांबवली असती. जसं सामान्य लोक करतात. बरोबर. आणि त्यांचा गुंतवणुकीचा परतावा तोच राहिला असता जो त्यांना वास्तवात मिळाला आहे, तर त्यांची संपत्ती किती असती? गणिती सूत्रानुसार ती खूपच कमी असेल, पण तरीही अब्जाधीश तर ते नक्कीच असते, नाही का? अजिबात नाही. जर त्यांनी 60व्या वर्षी गुंतवणूक थांबवली असती तर त्यांची संपत्ती 84 अब्ज डॉलर्स नसून केवळ 11.9 दशलक्ष डॉलर्स इतकीच असती. अरे बापरे! म्हणजे आज त्यांच्याकडे जी संपत्ती आहे त्याच्या अगदी नगण्य प्रमाणात. हो. यावरून हे स्पष्ट होतं की वॉरेन बफेट यांच्या यशाचं खरं गुप्तीत केवळ चांगले स्टॉक्स निवडणं हे नाहीये, तर गेली 75 वर्ष बाजारात टिकून राहणं हे त्यांचं खरं गुप्तीत आहे. म्हणजे वेळ हाच त्यांचा सर्वात मोठा साथीदार राहिलाय. अगदी बरोबर. हे आकडे खरंच मेंदूला सुन्न करणारे आहेत. म्हणजे बुद्धिमत्तेपेक्षा जास्त इथे टिकून राहण्याला आणि वेळेला महत्त्व आहे. पण हे सगळं ऐकायला किंवा कागदावर छान वाटतं. वास्तवात अंमलबजावणी कठीण जाते. हो ना. कारण याचा अर्थ काय होतो? माणसाच्या मूळ स्वभावाचा आणि या प्रक्रियेचा मोठा संघर्ष पाहायला मिळतो. माणूस मुळातच अधीर प्राणी आहे. नक्कीच. आणि आजच्या काळात तर प्रत्येक गोष्ट इन्स्टंट हवी असते. क्लिकवर जेवण, क्लिकवर मनोरंजन. मग जेव्हा पैशांचा विषय येतो तेव्हा पहिल्या काही वर्षात पोर्टफोलिओमध्ये फारसा फरक दिसत नाही, म्हणून लोक खूप अस्वस्थ होतात. अगदी बरोबर. इतका कमी फायदा किंवा दुसरीकडे कुठेतरी जास्त परतावा मिळेल का अशी शंका मनात येऊ लागतात. हा अधीरपणाच संपत्ती निर्मितीतील सर्वात मोठा अडथळा आहे. या अस्वस्थतेवर मात करणं हेच सर्वात मोठं आव्हान असतं. यासाठी झाड लावण्याचं रूपक अतिशय समर्पक ठरतं. झाड लावण्याचं रूपक? हो. जेव्हा जमिनीत एखादं बीज पेरलं जातं तेव्हा सुरुवातीची काही वर्ष ते झाड खूप लहान असतं. त्याला रोज पाणी द्यावं लागतं, खत घालावं लागतं, पण त्याची वाढ डोळ्यांना चटकन दिसत नाही. कधी कधी तर असं वाटतं की हे झाड वाढतच नाहीये. पण पैशांच्या बाबतीत लोक रोज आपला पोर्टफोलिओ उघडून बघतात.
म्हणजे जणू काही ते रोज बघत असतात की त्या झाडाला किती पाने आली आहेत. आणि जर वाढ दिसली नाही तर ते झाड मुळासकट उपटून बघण्याची प्रवृत्ती निर्माण होते. एक्झॅक्टली. आणि एकदा का झाड मुळासकट उपटलं की ते तिथेच मरून जातं. जर त्याला ऊन, वारा, पाऊस यात सगळ्यातून नैसर्गिकरित्या वाढू दिलं तर तेच झाड 20-25 वर्षांनंतर एक मोठा वृक्ष बनतो. जो केवळ फळच देत नाही तर एक मोठी सावली देखील देतो. हो, कंपाऊंडिंगची प्रक्रिया अगदी ह्याच झाडासारखी आहे. सुरुवातीची वर्ष ही फक्त मुळं जमिनीत घट्ट रुजवण्यासाठी असतात. खरी वाढ आणि खरा विस्तार हा अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतरच पाहायला मिळतो. फार आवश्यकता आहे. 100%. पण इथे एक व्यावहारिक प्रश्न पडतो. समजा एखाद्याने संयम ठेवला, पण जेव्हा शेअर बाजार कोसळतो, अर्थव्यवस्था डळमळीत होते आणि बातम्यांमध्ये सगळीकडे नकारात्मक चर्चा सुरू असते, भीतीचं वातावरण असतं. हो, तेव्हा भीती निर्माण होणं स्वाभाविक आहे. जेव्हा स्वतःच्या कष्टाचे पैसे 30-40% कमी होताना दिसतात, तेव्हा अशा वेळी लोक घाबरून कोणती मोठी चूक करतात. अशा वेळी लोक गुंतवणुकीतून पैसे काढून घेतात आणि ही सर्वात मोठी चूक असते, कारण यामुळे कंपाऊंडिंगची साखळी मध्येच तुटते. हे एखाद्या उदाहरणाने सांगता येईल का? नक्कीच. समजा एखाद्याने 15 वर्ष गुंतवणूक करण्याचं ठरवलं. 13 वर्ष ती व्यक्ती बाजारात टिकून राहिली. बरं. पण 14व्या वर्षी बाजारात मोठी घसरण झाली. सर्वत्र नैराश्याचं वातावरण निर्माण झालं. त्या व्यक्तीला वाटलं की आता आपले सगळे पैसे बुडतील म्हणून घाबरून सगळी गुंतवणूक काढून घेतली गेली. म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यावर येऊन खेळ सोडून दिला. हो, आणि जर आपण याला मोठ्या चित्राशी जोडलं तर याचा परिणाम अत्यंत विघातक असतो. कारण जसं आपण मगाशी पाहिलं की कंपाऊंडिंगचा सर्वात मोठा आणि खरा फायदा हा नेहमी शेवटच्या काही वर्षांतच दिसतो. तो हॉकी स्टिक सारखा आलेख जो शेवटी वेगाने वर जातो. अगदी तेच. 13 वर्ष जो संयम दाखवला गेला त्याचं फळ मिळण्याची वेळ अगदी जवळ आली होती. तो आलेख वर जाण्याआधीच थांबवला गेला. अरे रे, म्हणजे शेवटच्या क्षणी बाहेर पडल्यामुळे त्या व्यक्तीने कंपाऊंडिंगची सर्वात मोठी वाढ गमावली. हो, त्यामुळे मध्येच थांबणं हे संपत्तीचं मोठं नुकसान करणारं ठरतं. बाजारातील अस्थिरता हा गुंतवणुकीचा दंड नसून ती मोठी संपत्ती मिळवण्यासाठी मोजावी लागणारी फी आहे, असा विचार करणं आवश्यक आहे. हा दृष्टिकोन खूपच महत्वाचा आहे. आता एका वेगळ्या पण तितक्याच महत्वाच्या मुद्द्याकडे वळूया. सामान्य माणसाच्या मनात नेहमी एक सबब असते की माझ्याकडे गुंतवणुकीसाठी जास्त पैसेच नाहीत. खूपदा ऐकायला मिळते हे. हा गैरसमज कसा चुकीचा आहे. कारण कंपाऊंडिंगच्या नियमानुसार पैशांच्या आकड्यापेक्षा वेळेला जास्त महत्त्व आहे, हे आपण आत्ताच पाहिलं. हो, हा समज दूर होणं अत्यंत आवश्यक आहे. छोट्या रकमेची ताकद ही वेळेच्या संयोगाने प्रचंड मोठी होऊ शकते. एखादी व्यक्ती जर दर महिन्याला अगदी छोटीशी रक्कम एका विशिष्ट ठिकाणी गुंतवत असेल आणि हे वर्षानुवर्षे केलं गेलं तर होणारा परिणाम आश्चर्यकारक असतो. म्हणजे लहान सुरुवात आणि मोठा शेवट. बरोबर. थोडी रक्कम सलग 40 वर्ष गुंतवणं हे एका मोठ्या रकमेला केवळ 10 वर्ष गुंतवण्यापेक्षा जास्त फायदेशीर ठरू शकतं. पण आजच्या काळातली पटकन श्रीमंत होण्याची जी प्रवृत्ती आहे आणि खऱ्या संपत्तीचा जो वेग आहे, यात खूप मोठा विरोधाभास दिसतो. अगदी बरोबर. आजकाल सर्वांना जलद नफा आणि जनद यश हवं आहे, पण कंपाऊंडिंग सांगतं की शांत रहा. म्हणजे ही 100 मीटरची स्प्रिंट नाहीये, तर ती एक मॅरेथॉन आहे. एक्झॅक्टली. मॅरेथॉनमध्ये जो शेवटपर्यंत न थकता सातत्याने धावत राहतो तो जिंकतो. खरी संपत्ती वेगाने नाही तर सातत्याने तयार होते. या संपूर्ण चर्चेतून जे अत्यंत मोलाचे धडे मिळाले आहेत, ते जर एकत्र करून सांगायचे झाले तर यातून 4 मुख्य गोष्टी स्पष्ट होतात. पहिली गोष्ट म्हणजे लवकर सुरुवात करणं. जेवढ्या लवकर सुरुवात केली जाईल तेवढा जास्त वेळ कंपाऊंडिंगला आपलं काम करण्यासाठी मिळेल. आणि दुसरी गोष्ट, गुंतवणुकीत सातत्य ठेवणं. रक्कम छोटी असली तरी चालेल, पण ती नियमित असली पाहिजे. तिसरा धडा अत्यंत व्यावहारिक आहे. घाबरून मध्येच न थांबणं. संकटाच्या काळात शांत राहणं आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवणं हाच खरा शहाणपणा आहे. आणि चौथा सर्वात मोठा धडा, वेळेला आपला साथीदार बनवणं. वेळेचा आदर केला तर तो असा चमत्कार करू शकतो जो कल्पनेच्याही पलीकडचा असतो. हे साधे नियम आहेत, पण यासाठी जो संयम आणि शिस्त लागते तीच खरी महत्वाची असते. आजच्या या विश्लेषणावरून हे नक्कीच स्पष्ट होतंय की कंपाऊंडिंग ही कोणतीही जादू नाहीये, तर ती एका शिस्तबद्ध वर्तनाची आणि वेळेची पावती आहे. श्रीमंती कधीच एका रात्रीत तयार होत नाही, ती हळूहळू वाढते. अगदी बरोबर. आणि या पुस्तकातील आणखी एक महत्वाचा मुद्दा असा आहे की पैसा कमावणं आणि तो टिकवून ठेवणं यात खूप मोठा फरक आहे.
म्हणजे गेटिंग वेल्दी वर्सेस स्टेईंग वेल्दी. हो, संपत्ती मिळवण्यासाठी कदाचित थोडा धोका पत्करावा लागतो, पण ती टिकवण्यासाठी मात्र अत्यंत नम्रता लागते. आणि आपण कमावलेलं एका क्षणात गमावू शकतो ही जाणीव असावी लागते. हा मुद्दा भविष्यात अधिक सविस्तर जाणून घेण्यासारखा आहे. नक्कीच. आपण पुढच्या एखाद्या सविस्तर चर्चेत यावर नक्की बोलू. पण आजची ही चर्चा संपवण्यापूर्वी मला एक विचार करायला लावणारा मुद्दा मांडायचा आहे. हो, नक्कीच सांगा ना. आज आपण पैशांच्या संदर्भात कंपाऊंडिंगचे फायदे पाहिले. पण जर हा नियम पैशांच्या बाबतीत वेळेसोबत इतका प्रभावी ठरत असेल, तर मग हाच नियम आपल्या रोजच्या सवयी, नवीन कौशल्य शिकणं किंवा आपल्या नात्यांच्या बाबतीत लागू होत नसेल का? अच्छा, म्हणजे आयुष्याच्या इतर अंगांनाही हा नियम लागू पडतो. हो ना. आपल्या दररोजच्या छोट्या छोट्या सवयीसुद्धा जर आपण त्यात सातत्य ठेवलं, तर वर्षानुवर्षे त्या कंपाऊंड होऊन आपल्या आयुष्याला एक पूर्णपणे वेगळं वळण देत असतील का? हां, हा विचार खरोखरच खूप गहन आहे. श्रोत्यांनी यावर नक्की विचार करावा असं मला वाटतं. खरंच, आर्थिक गुंतवणुकीसोबतच स्वतःवर आणि सवयींवर केलेली गुंतवणूकही किती मोठी ताकद बनू शकते हे यातून समजतं. हो. श्रोत्यांसाठी आजची ही चर्चा नक्कीच खूप फायदेशीर ठरली असेल. संयम आणि सातत्य ठेवणं किती गरजेचं आहे हे आज पूर्णपणे स्पष्ट झालंय. वेळेला आपला मित्र बनून वाटचाल करत राहूया. आजची ही सविस्तर चर्चा आपण इथेच थांबूया. धन्यवाद.